तटी संरक्षणासाठी मोफत कुंग-फू कराटे प्रशिक्षण डॉक्टर हरिश्चंद्र रामटेके औरंगाबाद दिनांक 16 डिसेंबर। जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वडगाव कोल्हाटी केंद्र पंढरपूर तालुका जिल्हा औरंगाबाद येथील शाळेत मुलींसाठी मोफत संरक्षणासाठी कुंग-फू कराटे प्रशिक्षण शाळेतील पदवीधर शिक्षक डॉक्टर हरिश्चंद्र रामटेके हे स्वतः कोब्रा ड्रॅगन डिफेन्स मार्शल आर्ट स्कूलच्या माध्यमातून देत आहे। 1 महिन्याच्या मोफत कुंग-फू कराटे प्रशिक्षण शिबिराचे आयोजन फक्त मुलींसाठी असून मुलींना स्वतःचे संरक्षण स्वतः करता यावे यासाठी संपूर्णतः भारतीय योगासनावर आधारित शस्त्रोक्त अचूक व तांत्रिक पद्धतीने स्वतःचे व सहकाऱ्यांचे संरक्षण करण्यासाठी कुंग-फू कराटेबाबत बेसिक ज्ञान, कला प्राप्तीसाठी, मनाची एकाग्रता कायम राखण्यासाठी, शारीरिकदृष्ट्या शरीर सुदृढ होण्यासाठी, शारीरिक व मानसिक थकवा दूर करण्यासाठी, मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी, संरक्षण कला आत्मसात करण्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी व स्मरणशक्ती वाढवण्यासाठी या कुंग-फू कराटे प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे, असे कोब्रा ड्रॅगन डिफेन्स मार्शल आर्ट स्कूलचे चीफ इन्स्ट्रक्टर डॉक्टर हरिश्चंद्र रामटेके यांनी सांगितले। कुंग-फू कराटे प्रशिक्षण शिबिर यशस्वी करण्यासाठी सहाय्यक इन्स्ट्रक्टर राजू खिल्लारे, मुख्याध्यापक सुनील चिपाटे, सचिन वाघ आदी शिक्षकांचे सहकार्य मिळत आहे, असे मार्शल आर्टचे चीफ इन्स्ट्रक्टर डॉक्टर हरिश्चंद्र रामटेके यांनी सांगितले।